नमस्कार. शब्द संस्कृती या चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आतापर्यंतच्या मी ज्या तुम्हाला कथांचं अभिवाचन करून दाखवलं त्या तुम्हाला खूप आवडता आहे. आता आपण कविता हा प्रकार पाहणार आहोत. पावसाची सर्वजण आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. तर पावसाचं एक वेगळं स्वरूप मी कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कवितेचं माझं शीर्षक आहे आयुष्यभराचा पाऊस. शीर्षक आहे आयुष्यभराचा पाऊस. पहिली सर बरसली, धरतीने मृदुगंध उधळला. आईच्या कुशीत अलगद नवजीवनाचा श्वास फुलला. पहिली सर बरसली, धरतीने मृदुगंध उधळला. आईच्या कुशीत अलगद नवजीवनाचा श्वास फुलला. अंगण भरतो धावत सुटला. पावसाशी नाते जुळले. कागदी होड्यांच्या संगतीने बालपणाचे दिवस फुलले. अंगण भरतो धावत सुटला. पावसाशी नाते जुळले. कागदी होड्यांच्या संगतीने बालपणाचे दिवस फुलले. चिंब भिजल्या वाटांवर स्वप्नांचे गाव दिसू लागले. रिमझिम सरींच्या तालावर मनातले मोर नाचू लागले. चिंब भिजल्या वाटांवर स्वप्नांचे गाव दिसू लागले. रिमझिम सरींच्या तालावर मनातले मोर नाचू लागले. एका सरीच्या पडद्या आड कोणीतरी हळवेसे भेटले. ओल्या शब्दांच्या स्पर्शामधुनी दोन जीवन कळत गुंतले. एका सरीच्या पडद्या आड कोणीतरी हळवेसे भेटले. ओल्या शब्दांच्या स्पर्शामधुनी दोन जीवन कळत गुंतले. पुन्हा एकदा पाऊस आला, पण अर्थ त्याचा बदलला. खांद्यावरच्या जबाबदाऱ्यांचा प्रवास आता सुरू झाला. पुन्हा एकदा पाऊस आला, पण अर्थ त्याचा बदलला. खांद्यावरच्या जबाबदाऱ्यांचा प्रवास आता सुरू झाला. कधी पिकांच्या आसवांसाठी, कधी घरट्याच्या उभेसाठी. थेंबा थेंबांची वाट पाहताना जगणे उभे आशेसाठी. कधी पिकांच्या आसवांसाठी, कधी घरट्याच्या उभेसाठी. थेंबा थेंबांची वाट पाहताना जगणे उभे आशेसाठी. वर्षामागुनी वर्षे गेली, केसांमध्ये चांदणे उतरले. पावसाच्या प्रत्येक सरीत कालचे दिवस पुन्हा दाटले. वर्षामागुनी वर्षे गेली, केसांमध्ये चांदणे उतरले. पावसाच्या प्रत्येक सरीत कालचे दिवस पुन्हा दाटले. खिडकी पाशी बसल्या मनाने आठवणींची पाने चाळली. काही क्षणांनी हसू दिले, तर काही क्षणांनी नयने भरली. खिडकी पाशी बसल्या मनाने आठवणींची पाने चाळली. काही क्षणांनी असू दिले, काही क्षणांनी नयने भरली. तोच पाऊस पुन्हा बरसला. तोच पाऊस पुन्हा बरसला. मृदुगंध तसाच दरवळला. प्रत्येक थेंबाच्या स्पर्शातून संपूर्ण जीवनपटच उलगडला. तोच पाऊस पुन्हा बरसला. मृदुगंधही तसाच दरवळला. पण प्रत्येक थेंबाच्या स्पर्शातून संपूर्ण जीवनपटच उलगडला. बालपणी खेळवून गेला. तारुण्याला स्वप्नांची साथ. प्रौढपणी संघर्षाचे बळ. उतार वयाला आठवणींचे हात. तेव्हा कळले एका क्षणी, पाऊस कधी बदलत नाही. बदलते फक्त वय माणसांचे, म्हणून त्याची रूपे नवी दिसत राहती. तेव्हा कळले एका क्षणी, पाऊस कधी बदलत नाही. बदलते फक्त वय माणसांचे, म्हणून त्याची रूपे नवी दिसत राहती. जीवन म्हणजे पावसासारखे क्षणाक्षणांनी बरसत जाते. जपून ठेवलेले प्रत्येक थेंब शेवटी आयुष्य बनून जाते.
जीवन म्हणजे पावसासारखे क्षणाक्षणांनी बरसत जाते. जपून ठेवलेले प्रत्येक थेंब शेवटी आयुष्य बनून जाते. आता माझ्या या कवितेतून पाऊस हा नायक नाहीये बरं का. एका माणसाच्या जन्मापासून ते वृद्धत्वापर्यंतचा प्रवास आणि त्या प्रवासात आलेले किंवा अनुभवलेले पावसाचे बदलते अर्थ मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजेच फक्त पावसाचे वर्णन न करता माणसाच्या संपूर्ण जीवन प्रवासाशी पावसाला मी जोडले आहे. प्रत्येक कडव्यातून बालपण, तारुण्य, प्रौढत्व, वृद्धत्व यांचे वेगळे भावविश्व उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. शेवटी काय, पाऊस बदलत नाही, बदलते ती त्या वयाची दृष्टी. हा विचार या कवितेतून तुम्हाला ऐकायला मिळाला. धन्यवाद.